हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आवर युट्यूब चॅनल. आपण बुद्धिमत्तेची जी सिरीज सुरू केली आहे 7वी आणि 8वीच्या स्कॉलरशिप एक्झामसाठी, तर त्यामध्ये आपण मागच्या लेक्चरमध्ये आकलन हा जो टॉपिक होता तो कव्हर केला. आज आपण त्या पुढचा टॉपिक जो आहे वर्गीकरण तो आज बघणार आहोत. तर वर्गीकरणामध्ये जे सब टॉपिक आहेत त्यामध्ये आहे शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या आणि अक्षरमालिका. हे 4 आहेत. त्यामध्ये संख्या आणि अक्षरमालिका या दोन्हीचं बेसिक आपण बऱ्यापैकी घेतलं होतं मागच्या लेक्चरमध्ये. त्यानंतर आज आपण संख्यामध्ये कोणकोणते वेगळे टॉपिक आहेत, जसे की वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ यावर काही प्रश्न विचारले जातात जे आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितले नव्हते, ते आजच्या लेक्चरमध्ये आज कव्हर करूया. आणि अक्षरमालिकेमध्ये कोणते वेगळे अक्षरमालिका दिल्या जातात त्यावरही आपण क्वेश्चन बघूयात. ओके, तर शब्दसंग्रह काय असतो? शब्दसंग्रह पहिला टॉपिक आपण आधी बघून घेऊ. ऍक्च्युली शब्दसंग्रह हा एक कोणताही सिंगल एक टॉपिक नाहीये. तर यामध्ये जवळपास सगळे जेवढे सब्जेक्ट आतापर्यंत तुम्ही अभ्यासले आहेत, जसे की जिओग्राफी, इकॉनॉमिक्स, हिस्ट्री, त्यानंतर मराठी, परिसर अभ्यास, अशा जे सब्जेक्ट आहेत जे आतापर्यंत तुम्ही अभ्यासले आहेत, पण सखोल माहिती जरी नसली तरीही आपण वरवरच एक थोडंफार ज्ञान असतं आपल्याला. जसं की मंथ ऑफ द इयर्स कोणकोणते मंथ आहेत, तसंच मराठी वर्ष कोणकोणते आहेत, त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन. आता यामध्ये सरळ एकच प्रश्नांचा टॉपिक असतो सहसा. त्यात विचारलं जातं तुम्हाला की गटात न बसणारा शब्द, गटात न बसणारा शब्द कोणता आहे. खाली प्रश्न दिले जातील आणि त्यात विचारलं जाईल की गटात न बसणारा शब्द कोणता. चार ऑप्शन दिले जातील आणि सेम हाच टॉपिक, हाच पॅटर्न तुम्हाला या वर्गीकरणामध्ये दिसणार आहे. हा प्रश्न आहे. हा प्रश्न व्यवस्थित बघा. काय वेगळं वाटतंय यामध्ये? गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मग यामध्ये जीभ, हात, डोळे, कान अशा आपल्याला 4 ऑप्शन दिले आहेत. त्यापैकी आपल्याला एक उत्तर बघायचं आहे की नेमकं काय वेगळं आहे. 3 मध्ये कोणतं तरी साधर्म्य आहे, गुणधर्म ज्यांचं एक आहे, आणि त्यापैकी एक काहीतरी वेगळं आहे. मग काय आहेत तुम्हाला माहित आहेत. आपल्याला 5 ज्ञानेंद्रिय आहेत. आपले 5 ज्ञानेंद्रिय कोणकोणते आहेत? डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा. राईट. मग काय? जीभ, कान, डोळे, हात आहे का त्यात? नाही. हे आपले 5 ज्ञानेंद्रिय आहेत आणि त्याच 5 ज्ञानेंद्रियामधले 3 ज्ञानेंद्रिय आपल्याला इथे दिले आहेत आणि एक ऑप्शन जो हात आहे तो ऑप्शन आपल्याला वेगळा दिला आहे. मग आपल्याला एक अंदाज आला, तुम्हाला समजला असेल की नेमकं प्रश्न आपल्याला यामध्ये कोणत्या पद्धतीचे, कोणत्या टाईपचे प्रश्न आपल्याला यामध्ये विचारणार आहेत. तर यावरचे अजून काही प्रश्न आपण बघूया. ओके, तर हे काही पुढचे प्रश्न आहेत जे आपण बघूया. ओके, गटात न बसणारा शब्द कोणता आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. इथं ऑप्शन दिले आहेत आपल्याला: यशोधन, मनोराज्य, तपोबल आणि चंद्रोदय. पहिला प्रश्न, कोणता वेगळा वाटतो यातला? काय आहे? यशोधन, मनोराज्य, तपोबल आणि चंद्रोदय. 4ही वाक्यांमध्ये काही सारखं वाटतं आहे का? काही आहे का वेगळं? इथं आपल्याला कसं तयार होतो यशोधन? यशोधन हा शब्द कसा तयार होतो? यश, यश प्लस धन. काय हा? हा संधीचा प्रकार आहे. संधी. कोणती संधी? विसर्ग संधी.
विसर्ग संधीचा हा प्रकार आहे. त्यानंतर मनोराज्य, मनः अधिक राज्य, मनोराज्य. त्यानंतर तपोबल, तपः अधिक बल, काय होणार? तपोबल. त्यानंतर चंद्रोदय, चंद्राचं कसं होतं, फोड कशी होती? चंद्र प्लस उदय, चंद्रोदय. काय झालं मग? ही काय आहे? ही स्वरसंधी आहे, स्वरसंधी. स्वरसंधी, राईट. चंद्र प्लस उदय. उ या अक्षरापासून या अक्षराचा विसर्ग झाला आहे. उ जे अक्षर आहे ते चंद्र, चंद्रोदय. उ चा ओ झालं. मग ही कोणती संधी आहे? स्वर. आपण बघितलं होतं अ ते आहा, हे काय आहेत? स्वर आहेत. आणि क ते ज्ञ. मग जर क असतं तर काय झालं असते? व्यंजन संधी झाली असते. मग मी काय सांगितलं, आपल्याला या टॉपिक मध्ये शब्दसंग्रह हा जो आपला टॉपिक आहे त्यामध्ये आपल्याला प्रत्येक सब्जेक्ट वरचं, विषयावरचं ज्ञान ते आपलं चेक करणार आहे. ओके. मग आपल्याला मराठी मधला संधी जो चॅप्टर आहे तो आपला व्यवस्थित झालेला पाहिजे. संधी झालेला असेल तरच आपल्याला या सगळ्या गोष्टी कळतील, राईट. मग काय आलं आपलं उत्तर? चंद्रोदय, ऑप्शन क्रमांक 4. त्यानंतर सेकंड क्वेश्चन काय आहे? यामध्ये ऑप्शन दिले आहेत जुलाब, हिवताप, कॉलरा आणि हगवण. मग या 4 ऑप्शन मध्ये वेगळं काय आहे? आता बऱ्यापैकी मुलांना जुलाब आणि हगवण माहित असतील. एकच आहे, समानार्थी शब्दच आहेत ते. कन्फ्युजन आहे हिवताप आणि कॉलरा. मग काय आहे? हिवताप म्हणजे काय? मलेरिया, राईट. मलेरिया कशामुळे होतो? डास चावल्यामुळे. कोणता डास चावल्यामुळे? अनाफिलस नावाची जी मादी आहे, अनाफिलस, अनाफिलस नावाच्या डास चावल्यामुळं हा हिवताप होतो, मलेरिया. आणि कॉलरा, हगवण किंवा जुलाब हे जे 3 आजार आहेत हे कशामुळे होतात? दूषित पाणी, दूषित पाण्यामुळे हे 3 आजार होतात. ओके. मग वेगळं काय सापडलं आपल्याला? हिवताप हा आजार डासामुळे होतो, त्यामुळे हा वेगळा आहे. बाकीचे 3 जे आजार आहेत ते दूषित पाण्यामुळे होतात, खराब पाणी. ओके. नेक्स्ट, तर प्रश्न क्रमांक 3. ऑप्शन काय दिले आहेत आपल्याला? पाणी, त्याचं सूत्र आपल्याला दिलं आहे, रासायनिक सूत्र H2O, ऑक्सिजन, CO2, मिथेन, CH4 आणि मीठ NaCl. मग यामध्ये कोणतं आपल्याला चुकीचं वाटतंय, कोणतं वेगळं आहे? आपलं सायन्सचं नॉलेज इथं चेक केलं जात आहे की काय विचारताय. त्यांनी विचारलंय ऑक्सिजन दिलाय, ऑक्सिजनचं आपल्याला सूत्र माहित आहे का? ऑक्सिजनचं सूत्र कार्बन डायऑक्साइड, कार्बन डायऑक्साइडचं काय येतं? CO2. मग इथं काय म्हटलं त्यांनी? ऑक्सिजन, ऑक्सिजनचं येतं का CO2? नाही. मग ऑक्सिजनचं येतं O2, राईट. ओके. मग काय आला आपला आन्सर? ऑक्सिजन, पर्याय क्रमांक 2. ठीक आहे. चला नेक्स्ट. किलोमीटर, हेक्टर, एकर, चौरस फूट 4 पर्याय आपल्याला दिले आहेत. कोणता पर्याय वेगळा आहे यातला? किलोमीटर कशासाठी वापरतो?
रस्त्याची लांबी किलोमीटर कशासाठी वापरतो आपण? लांबी मोजण्यासाठी. हेक्टर कशासाठी वापरतो? जागा मोजण्यासाठी. एकर जागा आणि चौरस फूट स्क्वेअर फूट कशासाठी वापरतो? जागेसाठी. मग वेगळा कोणता आहे यात? किलोमीटर. हा आला वेगळा. मग आपला आन्सर काय आला? कोणता गटात बसत नाही? हे 3 हे जागेचं जे स्क्वेअर फूट किंवा हेक्टर आपण म्हणतो एकर मोजण्यासाठी आपण, किंवा जागा कोणती कशी आहे हे सांगण्यासाठी. पण किलोमीटर आपण जागेसाठी सांगतो का? वापरतो का? नाही. लांबीसाठी वापरलं जातं. मग आपल्याला वेगळं काय आहे ते सापडलं. मग हे आलं आपलं आन्सर. अशा प्रकारेच आपल्याला प्रश्न या चॅप्टर मध्ये बघायचे आहेत. त्यानंतर आता आपला सेकंड जो टॉपिक आहे, पहिला टॉपिक आपण बघितला आहे, याच्यावर आपण 4-5 प्रश्न बघितले. त्यानंतर आता आपण सेकंड टॉपिक बघूयात, तो आहे आकृत्या. 3 आकृत्या आपल्याला अशा दिल्या जातील ज्यांच्यामध्ये काहीतरी साधर्म्य आहे. त्यानंतर एक आकृती अशी दिली जाईल जी काहीतरी वेगळेपणा दाखवते, जी 3 सोबत मॅच होत नाही. त्यातनं आपल्याला गटात न बसणारी आकृती शोधायची आहे. तर आता आपण बघणार आहोत सेकंड आपला जो सब टॉपिक आहे आकृत्या, तो आता आपण बघूया. आकृत्यांमध्ये काय आपल्याला अशा प्रकारे 4 आकृत्या दिलेल्या असतील, 4 पर्याय आपल्याला दिलेले असतील. शब्दसंग्रहामध्ये आपण जसं बघितलं गटात न बसणारा शब्द, तसंच इथे आपल्याला गटात न बसणारी आकृती शोधायची आहे. गटात न बसणारी आकृती. आता या 4 आकृत्यांकडे व्यवस्थित बघा आणि बघा बरं याच्यात काय वेगळं दिसतंय. कोणती तरी एक आकृती जी आपल्याला वेगळी दिसणार आहे. मग ती कोणती आहे शोधा बरं यातली. चला बघा, सांगा मला. चारही आकृत्यांमध्ये एक एक आपल्याला त्रिकोण ट्रायंगल दिला आहे. इथे एक आहे, इथे आहे, इथे आहे, इथेही आहे. आणि एक सर्कल दिला आहे. सर्कल दिला, त्या सर्कल मध्ये इथं 3 लाईन्स आहेत आणि एक एक लाईन त्याला आणखीन मारलेली आहे, क्रॉस केलेला आहे. इथे एक, इथे असं, इथे असं आणि इथे. इथं आपल्याला ती लाईन दिसतेय का? इथं लाईन पाहिजे होती ना, इथे लाईन नाही. याचा अर्थ हे आपलं आन्सर आहे, कारण की या 3 आकृत्या सेम आहेत, फक्त ही आकृती वेगळी आहे. ओके, समजतंय ना? चल नेक्स्ट दुसरा. इथं आपल्याला स्टार दिलेले आहेत. स्टार मध्ये काही छोट्या छोट्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्या आपल्याला चेक करायच्या आहेत. चला, तर काय आहे, इथे एक डॉट आहे, इथे एक डॉट आहे, इथे एक डॉट आहे आणि इथे एक डॉट आहे. ओके, त्यानंतर इथे एक सर्कल आहे, इथे एक सर्कल आहे, इथे 2 सर्कल आहेत आणि इथे एक सर्कल आहे. ओके, त्यानंतर इथे एक स्टार आहे, हे एक स्टार, इथे स्टार नाही आणि इथे एक स्टार. इथे जेव्हा 2 सर्कल आले तेव्हाच आपल्याला एक वेगळी आकृती मिळाली, म्हणजे हेच आपलं आन्सर आहे. ओके, काय आपला आन्सर? पर्याय क्रमांक 3. का? कारण की इथे 2 सर्कल आलेत, बाकी या 3 मध्ये एक एकच सर्कल आहे. ओके, नेक्स्ट थर्ड क्वेश्चन आहे. षटकोन आपल्याला दिले आहेत, त्यामध्ये काही डिटेल्स दिले आहे. चला सोडवण्याचा प्रयत्न करा. चला, ओके. चल, काय इथं H पासून स्टार्ट करूया. काय दिले इथं? H. आता गॅप बघायचा, किती किती अंतराने. या इथे H दिला आहे, H नंतर इथे H आहे, त्यानंतर तो H इथे, नंतर इथे. अंतर बघताय H इथून इथं, म्हणजे 2 घर पुढे गेला इथं.
इथून इथे, त्यानंतर या डायग्राम मध्ये इथून इथे 2 घरं पुढं, त्यानंतर इथून परत इथं, म्हणजे पुन्हा 2 घरे पुढे. ओके, सेम अंतराने ट्रान्सफर झाले. त्यानंतर आय बघूयात आपण. आय इथून इथे म्हणजे परत 2 घरं, त्यानंतर इथून परत इथं म्हणजे 2 घरं परत पुढे, त्यानंतर इथून आय आपल्याला इथं पाहिजे होतं. ओके, ठीक. त्यानंतर आता एस बघूया. एस परत 2 घर पुढे गेलाय, त्यानंतर इथं परत 2 घर पुढं, आणि इथून 2 घर आपल्याला इथे एस पाहिजे होतं. राईट. चल, त्यानंतर ऍक्च्युली आपलं उत्तर आता आपल्याला इथंच आलंय की ही इमेज कुठंतरी थोडीशी वेगळी आहे. त्यानंतर तरी आपण एकदा कन्फर्मेशन साठी एकदा चेक करूया. एन परत 2 घर समोर गेलाय, एन परत 2 घर समोर इथे गेलाय, त्यानंतर 2 घर समोर एन. ओके, एन आहे करेक्ट. ओके, त्यानंतर पी एकदा चेक करू. पी 2 घर समोर गेलाय, त्यानंतर 2 घर समोर इथं, आणि इथून 2 घर समोर. बाकीचे आहेत फक्त एस आणि आय ह्यांची जागा चेंज झालेली आहे. ओके, मग आपला आन्सर आपल्याला आलं इथं. करेक्ट. काय आहे? पर्याय क्रमांक 4. पर्याय क्रमांक 4 ची जी आकृती आहे ती वेगळी आहे. ओके, समजतं? अशा प्रकारे आकृत्यांवरचे क्वेश्चन आपल्याला सोडवायचे आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या आपल्याला विचारल्या जातील. कधी पाण्यातली आणि ज्या आरशातली आकृत्या आपल्याला आहेत त्या आपण नंतर बघणार आहोत. त्या एक सेपरेट चॅप्टर आपल्याला सेपरेट टॉपिक दिलेला आहे, तो आपण नंतर बघूया. ओके, तर आपण आकृत्यांवरच्या अजून काही प्रश्न बघूयात. चल, हा प्रश्न आहे पहिल्या क्रमांकाचा प्रश्न आहे. आपल्याला सर्कलमध्ये काही आकृत्या दिल्या आहेत. बाण आहे, 4 प्रकारचे वेगवेगळ्या बाणांचे पद्धतीने 4 प्रकारच्या पद्धतीने लिहिलं आहे. तर मग बघा याच्यामध्ये वेगळा कोणता वाटतो आपल्याला. आपल्याला पुन्हा यात बघायचं आहे गटात न बसणारी आकृती. चला बघा. काय दिलंय आपल्याला? तर आकृती दिली. हा एक बाण दिलाय, ह्याच्या खाली एक डॉट आहे. सेम बाण सगळीकडे दिला आहे की नाही एकदा चेक करून घ्यायचं. ओके, इथं दिला आहे, तोच इथं पण दिला आहे सेम. त्यानंतर इथे गडबड झाली काहीतरी आपल्याला लगेच कळतं. ओके, त्यानंतर इथेही तो दिला आहे, डॉटवाला आहे इथे, बट इथं हा उलटा केलाय त्यांनी. तो बाण तसा नाहीये जसं 3 ठिकाणी दिसतोय. म्हणजे आपला आन्सर आपल्याला इथंच आलं, पण आपण एकदा रिचेक करूयात. ठीक आहे, हे आहे बाण व्यवस्थित बाण दिलाय सरळ. हा बाण आहे, हा इथं परत उलटा केलाय. ओके, इथं परत सरळ बाण आहे. आपला आन्सर आपल्याला इथंच मिळतंय. काय आहे? पर्याय क्रमांक 3. ओके, मग गटात न बसणारी आकृती कोणती आली आपली? 3 नंबरची. चल, त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या. चला सोडवण्याचा प्रयत्न करा. काय बॉक्स दिला आपल्याला, बॉक्समध्ये काही वेगवेगळ्या प्रकारच्या रेषा मारल्या आहेत. इथं 3 रेषा आहेत, 3 इथे 3 आहेत, इथे 3 आहेत, इथे 3 आहेत. म्हणजे यावरनं तर आपल्याला वेगळं असं काही दिसत नाही. त्यानंतर इथे एक डॉट आहे, इथे एक डॉट आहे, इथे, आणि सगळीकडे डॉट आहे एक एक. त्यानंतर इथे दिले आहेत आपल्याला 1 2 डॉट वाली रेष सोडून 2 रेषा आहेत इथे. त्यानंतर इथे आपल्याला 3 रेषा दिल्या आहेत. इथे आहेत 3 आणि इथे आहेत 3. ओके, म्हणजे आपल्याला इथं 2च दिलाय. ही आकृती या 3 आकृत्यांपेक्षा वेगळी आहे. समजतं? म्हणजे आपला आन्सर काय आला? पर्याय क्रमांक 1 ची जी आकृती आहे तिच्यात आपल्याला काहीतरी वेगळं दिसलं, मग आपला आन्सर फर्स्ट. ओके, चल नेक्स्ट क्वेश्चन आहे. त्यात आपल्याला काही नंबर्स दिले आहेत. बघा एकदा.
ओके, तर पुढचा प्रश्न बघा, क्वेश्चन नंबर 3. काय आहे प्रश्न? त्रिकोण आपल्याला दिला आहे, त्रिकोणामध्ये काही संख्या आपल्याला दिल्या आहेत. ओके, तर असे प्रश्न सोडवताना संख्या दिसतात, लगेच लॉजिक लावायला बसायचं नाही की काय संख्या आहेत, कशा आहेत, त्यांच्यामध्ये काय गॅप आहे का काय, हे नाही बघायचं. त्यात सगळ्यात आधी बघायचं की किती किती नंबर दिलेत आपल्याला, किती आहेत. 1 2 3 4 5 6 7. इथे किती आहेत? 7. 1 2 3 4 5 6. इथं 7 आहेत. त्यानंतर 3 4 7. इथे पण 7 आहेत. 3 4 6. ओके, इथं फक्त 6 आहेत. मग आपल्याला आन्सर इथं झालं, राईट. जर इथं संख्या आपल्याला बरोबर मिळाल्या असतात तर आपल्याला यांचा गॅप बघावा लागला असता, म्हणजे यांच्यामध्ये काय फरक आहे. फरक काय आहे? इथं काहीतरी सेम फरक असता, इथं सेम फरक असता, इथं सेम फरक असला असता, आणि इथं फक्त आपल्याला काहीतरी वेगळा फरक दिसला असता. म्हणजे संख्या दिसतायत ना, आधी मोठ्या प्रमाणात जी गोष्ट आहे, जी आपल्याला लगेच कळते की बाबा अंक दिले आहेत, ते अंक आपण आधी मोजून घेऊ शकतो, राईट. तर मग आपण अंक मोजून घेतला, आपला आन्सर आपल्याला इथंच आला. पूर्ण सॉल्व्ह करायचं, त्यात प्रश्न आपल्याला मार्क मिळवायचे आहेत. ओके, प्रश्न पूर्ण सॉल्व्ह केलाय का तुम्ही, नाही केलाय, तुम्ही स्टेप बाय स्टेप प्रश्न सॉल्व्ह केला का, हे तुम्हाला विचारणार नाही. यावर तुमचे मार्क्स डिपेंड आहेत का? नाही. त्यामुळे तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. त्यालाच शॉर्ट ट्रिक्स पण म्हटलं जातं. व्हिडिओच्या शेवटी आपण काही शॉर्ट ट्रिक्स पण बघूया. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन, 4 नंबरचा क्वेश्चन. काय आहे प्रश्न बघा एकदा. प्रश्न आहे, आकृत्या दिल्या आहेत आपल्याला 6 आकृत्या. या आकृतीमध्ये आकृत्या आहेत बॉक्समध्ये, प्रत्येक बॉक्समध्ये वेगवेगळी आकृती आहे. आता इथं सेम आपण जसं इथं केलं तसंच बघू शकतो कोणकोणत्या आकृत्या आहेत, कुठे एखादी आकृती चेंज दिली आहे का, कुठे दिसते का आपल्याला. इथं स्वस्तिक आहे, इथं आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. ओके, त्यानंतर डिव्हिजनचा साईन इथं, इथे, इथे, इथे पण आहे. ओके, त्यानंतर ट्रायंगलचं साईन इथे आहे, इथे आहे, इथे आहे, इथे पण आहे. ओके, त्यानंतर बाण आहे, बाणाचं साईन पण आपल्याला चारही ठिकाणी दिसतंय. ओके, त्यानंतर ओके, मल्टिप्लिकेशनचं साईन इथे आहे, इथे आहे, इथे आहे. इथं आपल्याला मल्टिप्लिकेशनचं साईन नाहीये. इथं काय, इथं स्टारचं साईन आहे. ओके, ऍक्च्युली स्टारचं साईन इथे पण आहे, इथे आहे, इथे आहे, इथे पण आहे, बट मल्टिप्लिकेशनचं साईन इथं नाही. ओके, हे ऍडिशनचं साईन इथं आहे. ओके, हे ऍडिशनचं साईन त्यांनी तिथे टाकलं आहे, म्हणजे आपल्याला इथंच आपलं उत्तर मिळतंय की इथं कुठेतरी प्रॉब्लेम आहे. असं जरी नाही केलं तरी पण आपण आकृती एकदा चेक करू शकतो. जर ही शॉर्ट ट्रिक आहे, मोठं ढोबळ मानाने आपल्याला कोणत्या आकृती त्यामध्ये दिसत आहेत आपल्याला त्या चेक करायच्यात, राईट. त्यानंतर आपण जर असं केलं, जर ठीक आहे आपल्याला असं उत्तर नाही मिळालं, सगळ्या आकृत्या आहेत, त्यानंतर आपण काय करणार. इथं स्वस्तिक दिलं आपल्याला, इथं स्वस्तिक आहे. काय चेंज आहे ह्या स्वस्तिक मध्ये आणि या स्वस्तिक मध्ये, मी या आकृतीवरच तुम्हाला समजून सांगते. ओके, इथं स्वस्तिक आहे, या आकृतीमध्ये इथं स्वस्तिक आहे, राईट. हे सेम. त्यानंतर या आकृतीमध्ये ते स्वस्तिक इथं आले, राईट. हे इथं समजतंय. त्यानंतर या आकृतीमध्ये तेच स्वस्तिक इथं आलंय खालच्या साईडला. स्वस्तिकची दिशा कळते तुम्हाला. जेव्हा तुम्हाला असा सिक्वेन्स बघायचा असतो त्यावेळेला सगळ्या आकृत्यांचा सिक्वेन्स वेगवेगळ्या ठिकाणी बघायचं नाही. याच ठिकाणी हीच आकृती एक ग्राह्य धरायची आणि त्याच आकृतीमध्ये हे कुठं आलंय, इथं आलंय, मग हे कुठं आलंय, इथं आलंय, हे कुठं आलंय, इथं आलंय, म्हणजे एक सिक्वेन्स चालू आहे आपला. स्वस्तिकचा सिक्वेन्स इथपर्यंत आला, राईट. आता दुसरा सिक्वेन्स आपण चेक करूया. इथं डिव्हिजनचा सिक्वेन्स, डिव्हिजन इथं आलंय, या आकृतीमध्ये इथं आलंय, या आकृतीमध्ये इथं आलंय, त्यानंतर या आकृतीमध्ये परत इथं, म्हणजे या आकृतीमध्ये, या आकृतीत कुठे यायला पाहिजे होतं, इथं यायला पाहिजे होतं, राईट. समजतंय ना. म्हणजे ही आकृती चुकीची, हे तर आपल्याला इथं पण कळालं का, कारण की इथलं जे डिव्हिजन होतं हे डिव्हिजन आपल्याला इथं पाहिजे होतं, राईट. त्यानंतर आपण हे मल्टिप्लिकेशन चेक करूया एकदा. हे मल्टिप्लिकेशन इथं आलंय, त्यानंतर मल्टिप्लिकेशन दुसऱ्या आकृतीत इथे येणार, तिसऱ्या आकृतीत इथे येणार आणि चौथ्या आकृतीत आपल्याला इथं पाहिजे. इथं मल्टिप्लिकेशनच्या ऐवजी त्यांनी ऍडिशन आपल्याला दिलंय, राईट.
त्यांनी जर ह्या ऍडिशन जरी नसतं दिलं आपल्याला, प्लसचं साईन देण्याऐवजी त्यांनी तिथं जरी मल्टिप्लिकेशन केलं असतं, तरी पण आपल्याला अंदाज येतोय की आपल्याला हे डिव्हिजनचं साईन इथं पाहिजे होतं. समजतंय? त्यानंतर ट्रायंगल दिला इथं, दुसऱ्या आकृतीमध्ये इथं तो ट्रायंगल आलाय, तिसऱ्या आकृतीत इथं आलाय आणि चौथ्या आकृतीत परत इथं आलाय. राईट? म्हणजे हा ट्रायंगलचा जो सिक्वेन्स आहे हा एकदम परफेक्ट त्यांनी लावला आहे. त्यानंतर हा बाण इथं आहे, सेकंड आकृतीत इथे येणार, थर्ड आकृतीत इथे येणार आणि फोर्थ आकृतीत इथे येणार. म्हणजे हा बाण जो त्यांनी इथं दिला हा आपल्याला कुठं पाहिजे होता? इथं पाहिजे होता. राईट? समजतंय तुम्हाला? अशाच पद्धतीने तुम्हाला आकृत्या सगळ्या सॉल्व्ह करायच्यात. ओके ओके, गुड. हे आपलं आलं आन्सर. पर्याय क्रमांक 4. आय होप तुम्हाला आकृत्यांवरचे प्रश्न कसे सोडवायचे हे समजलं असेल. तर आता आपण नेक्स्ट टॉपिकला सुरू करूया. ओके, नेक्स्ट टॉपिक आपला आहे संख्या. यानंतरचा आपला टॉपिक आहे संख्या. संख्या म्हणजे काय? मूळ संख्या काय असतात ते आपण बघितल्या. 100 पर्यंतच्या मूळ संख्या कोणकोणत्या आहेत त्या आपण बघितल्या आहेत. ओके, मग या चॅप्टर मध्ये काय बेसिक आपला महत्वाचं आहे? एक वर्गमूळ, 1 ते 20 किंवा 30 पर्यंतचा वर्ग आपल्याला माहित पाहिजे. वर्गमूळ, 2 चा वर्ग, 3 चा वर्ग, 4 चा वर्ग, 5 चा वर्ग, 6, 7, 8, 9, 10 असं मिनिमम 20 ते 30 पर्यंतचे वर्ग तुम्ही पाठ करून ठेवायचे आहेत. ओके, वर्गमूळ आणि घन, वर्ग आणि घन. वर्गमूळ कोणकोणते आहेत, घनमूळ कोणकोणते आहेत? 1 चा वर्ग एकच येतो, 1 चा घन एकच येतो. राईट? 2 चा वर्ग 4, 3 चा 9, 4 चा 16, 5 चा 25, 6 चा 36, 7 चा 49, 8 चा 64, 9 चा 81 आणि 10 चा 100. हे वर्गमूळ. घन काय असतो? वर्ग कसा काढला आपण? वर्ग काढायचा म्हणजे 2 चा वर्ग म्हणजेच काय? 2 गुणिले 2 बरोबर 4. का आला 2 चा वर्ग? 4. तसंच 5 चा वर्ग आपल्याला काढायचा. कसा काढणार? 5 गुणिले 5 बरोबर 25. 5 5 25. 7 चा वर्ग काढायचा. काय करायचे? 7 गुणिले 7 7 7 49. वर्ग काढायचा. वर्ग म्हणजेच 2, वरती 2 दिलेले असतात ते 2, मग 2 वेळेस त्याच संख्येला मल्टिप्लाय करायचं. जर घन काढायचं आपल्याला, 2 चा घन कसं करणार? 2 गुणिले 2 गुणिले 2. किती वेळेस? डोक्यावर किती आहेत? 2 च्या 3, त्यामुळे 3 वेळेस 2 ला मल्टिप्लाय करायचं. 2 दुनी 4, 4 दुनी 8. हा काय आला? घन आला हा 2 चा. ओके, त्यानंतर 5 चा घन कसं काढणार? 5 गुणिले 5 गुणिले 5 बरोबर 5 5 25. 25 गुणिले 5 25 5 125. हे आले घन. अशा प्रकारे कमीत कमी 10 ते 15 पर्यंतचे घन तुम्हाला पाठ करून ठेवायचे आहेत. ओके, घनमूळ झालं. यानंतर वर्गमूळ, घनमूळ. घनमूळ काय असतं? 30 संख्या, जी आधीची संख्या ज्याचा वर्ग आपण काढलाय, वर्गाची 30 संख्या वर्गमूळ असतो. ओके, त्यानंतर यात आपण काही प्रश्न बघूयात. प्रॅक्टिसला काही प्रश्न घेऊयात. ओके, चल. संख्या मालिकेवरचे हे काही प्रश्न आहेत जे आपल्याला सोडवायचे आहेत. ओके, तर सगळ्यात आधी जसं मी सांगितलं, संख्या मालिकेचे प्रश्न सोडवत असताना आपल्याला काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. ते म्हणजे वर्गमूळ. आपल्याला 20 पर्यंतचे किमान वर्ग जे आहेत ते आपल्याला पाठ पाहिजेत. घनमूळ, घन आपल्याला मिनिमम 10 पर्यंतचे घन आपल्याला लक्षात पाहिजेत. त्यानंतर मग बाकीचे आपण मल्टिप्लिकेशन करून पण करू शकतो. ओके, तर संख्या मालिका एक आधी मी तुम्हाला सांगेल की हा जो क्वेश्चन आहे यामध्ये संख्यांचं काहीतरी जम्बलिंग केलेलं असतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला बघायचं आहे की ह्या संख्येमध्ये नेमकं काय त्यांनी संबंध दाखवला आहे किंवा कोणता संबंध त्या 2-4 अंकांमध्ये तुम्हाला दिसतोय. आपण
हा प्रश्न क्वेश्चन क्रमांक 3 आधी सोडवूयात. ओके, मग एक अंदाज येईल तुम्हाला की नेमकं प्रश्न संख्या मालिकेवर किंवा संख्यांवर प्रश्न कसे येतात. ओके, तर सोडवण्याचा प्रयत्न करा 2 मिनिटं, किंवा मग व्हिडिओला पॉज करा आणि तुम्ही आधी सोडवा, त्यानंतर मग हे एक्सप्लेनेशन बघा. ओके, चला. काय विचारलं इथं? संख्या दिल्या आहेत. काय आहेत? 51, 83, 123, 67. संख्या काही दिसतंय का वेगळं असं? आपण बघू शकतो 7चा वर्ग 49, त्याच्या जवळची संख्या दिसते आपल्याला. त्यानंतर 83, 9चा वर्ग 81, याच्या जवळची संख्या दिसते. त्यानंतर ही 11चा वर्ग किती आहे? 121, 121च्या जवळची संख्या आहे. आणि ही 8चा वर्ग 64च्या जवळची संख्या आहे. संख्या आधी बघून घ्यायच्या, कशाच्या तरी वर्गाच्या किंवा घनाच्या, वर्गमुळाच्या किंवा घनमुळाच्या जवळची संख्या वाटते का आपल्याला ते बघून घ्यायचं. मग इथं आपल्याला 49च्या जवळची वाटते, पण कितीने जास्त आहे? 7चा वर्ग 49 प्लस 2 51, म्हणजे इथं प्लस 2 केलेत त्यांनी. त्यानंतर 81, इथं 9चा वर्ग आहे, तिथं 83, म्हणजे इथं पण प्लस 2 आहे. इथं 121चा 123, म्हणजे इथं ही प्लस 2 आहे. त्यानंतर इथं 64 प्लस 3. समजला फरक काय? वर्ग घेतला त्यांनी, वर्गाची वर्गामध्ये दोन टाकलेत त्यांनी, वर्गामध्ये 2 टाकले आणि मग जे आन्सर आले ते त्यांनी इथं लिहिलंय. इथं फक्त 64 8चा वर्ग होता, इथं 66 आपल्याला यायला पाहिजे होते, पण इथं 67 आले आहेत, कारण की तिथे त्यांनी 3 ने ऍडिशन केली आहे. समजतं मग? तर हे आहे 4 नंबर, पर्याय क्रमांक 4 आपलं आन्सर आहे. गटात न बसणारी वेगळी जी संख्या आहे ती पर्याय क्रमांक 4 आहे. ओके, त्यानंतर हा पहिला प्रश्न. चला, ही संख्या दिली आहे 5249 2325 7164 3436. चला बघा बरं काय वेगळं दिसतंय याच्यामध्ये. प्रत्येक सोल्युशन तुम्ही जेव्हा बघताय त्यावेळेला व्हिडिओ पॉज करा आणि सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. संख्या मालिका किंवा बुद्धिमत्ता हा जो टॉपिक आहे किंवा विषय आहे, हा फक्त आणि फक्त सरावानेच तुमचा क्लिअर होणार आहे. ओके, जेवढे प्रकारचे प्रश्न मला इथे घेता येतील तेवढे मी घेईन, पण तुम्ही सराव करायचा आहे. सराव केल्याशिवाय या विषयाला तरी पर्याय नाही. ओके, चला काय वाटतं इथं काय आहे? 5 24 काही दिसतंय का वेगळं असं काही? 2 4 5 प्लस 2 किती होतात? 7. 7चा वर्ग 49 आला, राईट. म्हणजे या 2 अंकांची ऍडिशन केली त्यांनी. इथे किती होतात? 3 प्लस 2 5, 5 5 25, 5चा वर्ग किती? 25. वर्ग लक्षात नसेल तर लगेच मल्टिप्लाय करायचं, ठीक आहे. मग पाठ असतील तर लवकर उत्तर निघतील. त्यानंतर हे 7 प्लस 1 8, 8चा वर्ग 64, मग हेही करेक्ट आहे. इथं 3 प्लस 4 7, 7चा वर्ग जो इथं आला ऑलरेडी 49, इथं 36, 6चा वर्ग आहे हा. आपला आन्सर काय आलं? 4. ही चुकीची जोडी आहे. ओके, चल नेक्स्ट हे घ्या. काय दिलं? 7 2 1 3 8 5 6 7 9 4 5 5 8 6 4 8. काय वाटतं? काही साधर्म्य दिसतंय का? काय केलंय? 7 into 3 is equal to 21. 7 21, म्हणजे साईडच्या दोन्ही संख्यांचा मल्टिप्लिकेशन केलं त्यांनी, गुणाकार केला आणि ती संख्या मध्ये दिली. इथं 7 8 56, त्यानंतर इथं
9 5 45. तर आता चौथी संख्या काय आहे? 8 6 2 8. काय इथं डिफरन्स? 8 8 64. किती इथं? 62. आन्सर काय आला आपलं? पर्याय क्रमांक 4. 7 + 3 त्यांचं मल्टिप्लिकेशन केलंय त्यांनी. 7 त्रिक 21. लास्टच्या दोन्ही डिजिटची मल्टिप्लिकेशन केली आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4. चला करा. इथं दिसतंय हा 5चा वर्ग आहे, 7चा वर्ग, 4चा वर्ग आणि 8चा वर्ग. खाली काय? वरचं तर समजतंय आपल्याला. खाली काय आहे? 7 + 5 7 + 2 किती होतात? 9. 9चा आणि 25चा काही संबंध नाही. मग 7 - 2 = 5. 5चा वर्ग 25. इथं काय केलंय? 7तून 5 मायनस केले. 2 येणार. 2चा वर्ग नाही. इथं 9 - 5 किती येतात? 4. 4चा वर्ग. ओके, म्हणजे हे चुकलंय बहुतेक. इथं 9 - 1 8. 8चा स्क्वेअर. हे आन्सर चुकलंय. म्हणजे आपला उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक 2. राईट. चलो, तर हे पुढचे प्रश्न आहेत. चला बघा. तर मग क्वेश्चन क्रमांक 5. संख्या दिल्या आहेत 143 168 440 आणि 197. काय आहे? वर्ग, वर्गमूळ, घनमूळ आधी सगळ्यात आधी चेक करून घ्यायचे. वर्ग वाटतोय का कशाचा? जवळपासचा. इथं इथं इथे बघा. वर्ग जर पाठ केले तर कळतील. हा 21चा वर्ग 441 त्याच्या जवळची संख्या आहे. हा 144 कशाचा वर्ग आहे? 12चा वर्ग. म्हणजे ही जवळची संख्या आहे. काय? 144. म्हणजे 12च्या वर्गामधनं -1 केलं त्यांनी. -1 बरोबर 143 आलं. इथं पण त्यांनी सेम केलं आहे. इथं काय? इथं वर्ग आहे का? कशाचा वर्ग आहे? जर आपल्याला वर्ग पाठ नसतील तर मग वर्ग काढायचा कसा? मल्टिप्लाय करायचा. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे 12चा वर्ग आपल्याला माहिती आहे. हा तर खूप दूरचा आहे. आपल्याला एवढं माहित पाहिजे की 14 15. 15चा वर्ग किती येतो? 225 येतो. मग हा कशाचा वर्ग असू शकतो का? 13चा वर्ग असू शकतो. 13 आणि 14 दोनच संख्या राहिल्या. 13चा वर्ग येऊ शकतो का? मग मल्टिप्लिकेशन करायचं. जर वर्ग येत नाही ना, लगेच मल्टिप्लिकेशन. 3 त्रिक 9 3 1 3 प्लस 3 1 3 1 0 0. सॉरी 1 1 1. काय आलं? 9 6 1 169. म्हणजे हा किती? 13चा वर्ग 169 -1. आता हा 197. म्हणजे काय? 14चाच वर्ग असणार आहे. आता 14चा वर्ग जर पाठ नाही तर मग काढा पटकन 14चा वर्ग. 4 चौक 16. हातचा आला 1. 4 1 4 आणि 5. 4 1 4 1 1 1 6 9 आणि 1 किती आला? 196. राईट. मग इथं काय केलं त्यांनी? 196 + 1 केला. आपल्याला काय पाहिजे? इथं त्यांनी -1 केला, इथं -1 केला, इथं पण त्यांनी -1 केला आहे. मग इथं -1 किती पाहिजे होतं आपल्याला? 195 पाहिजे होतं. इथे काय? 197. म्हणजे आपला आन्सर काय आलं? इतका आपला पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर आलं. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन नंबर 6. बघा. हा आहे अंश, हा आहे छेद. याला वरच्याला म्हटलं जातं न्यूमरेटर आणि खालच्याला म्हटलं जातं डिनॉमिनेटर. काय इथं काय साधारण दिसतंय? वर्ग 8चा वर्ग किती येतो? 64 + 1. इथं 13चा वर्ग किती आहे? 169.
इथं नाही होत. 11चा वर्ग 121 प्लस 1. इथं 18चा वर्ग 324 प्लस 1. इथं कन्फ्युजन वाटलं लगेच घ्यायचा 18. 18 गुणिले 18 वर्ग काढून घ्यायचा लगेच. ओके, मग आपला आन्सर काय आलं? इथं काय पाहिजे होतं? इथं 169 170 पाहिजे होतं. दोन नंबरचं आपलं उत्तर आलं. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7. चला बघा जरा काय. मूळ संख्या पाठ करायला सांगितलं होतं मी. 100 पर्यंतच्या 25 मूळ संख्या पहिल्या लेक्चर मध्ये मी दिल्या होत्या. काय आहेत? 2 3 5 7 11 13 17 आठवत असतील तुम्हाला. 37 मूळ संख्या आहे. मूळ संख्या म्हणजे काय असते? मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या म्हणजे अशी संख्या ज्या संख्येला एकतर त्याच संख्येने भाग जातो किंवा मग 1 ने भाग जातो. जसं की 2 ला कोणत्या संख्येने भाग जातो? एकतर 1 ने भाग जातो किंवा 2 ने भाग जातो, म्हणजे त्याच संख्येने. जसं की 11 ला एकतर 1 ने भाग जाईल किंवा 11 नेच भाग जाईल. तर अशा संख्या ज्या असतात त्या मूळ संख्या असतात. मग 37 मूळ संख्या आहे, 47 मूळ संख्या आहे, 57 आहे का? 97 मूळ संख्या आहे, 57 मूळ संख्या आहे का? 1 आणि स्वतः 57 सोडून कोणत्या पाड्यामध्ये येते 57? 19 त्रिक 57. 19च्या पाड्यामध्ये 57 येतात, म्हणजे या संख्येला 19 ने भाग जातो. मग ती मूळ संख्या आहे का? नाही. या 3 मूळ संख्या आहेत. या तिन्ही संख्यांना एकतर 1 ने भाग जातो किंवा मग त्या स्वतः त्याच संख्येने भाग जातो. मग आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 8. 273 644 255 82 काय आहे बघा. आधी बघायचं वर्ग घन दिलाय का, कुठं मूळ संख्यांचा काही संबंध लागतोय का? इथं काय 27 वाटतोय. 27 काय? इथं 64 वाटतो 8चा वर्ग. इथं 22 नाही, इथं वर्ग नाहीये. 8 हा 2चा घन आहे, हा 3चा घन. काय केलं त्यांनी? मग शेवटची जी संख्या आहे त्याचा घन घेतला. 3चा घन 27, इथं 4चा घन 64. 4चा वर्ग काय तो? 4 चौक 16 आणि 16 चौक 64. 4चा घन. इथं 5चा घन काय पाहिजे होता? 125. म्हणजे आपला आन्सर काय आला? पर्याय क्रमांक 3. आणि इथं 2चा घन 8. ठीक आहे, मग आपला आन्सर आला आपल्याला. इथं चुकीचं दिलंय त्यांनी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण संख्येवरचे आपण 8-9 प्रश्न बघितलेत. आता आपण अक्षर मालिकेला सुरुवात करूया. ओके, तर आता आपण अक्षर मालिकेवरचे काही प्रश्न बघणार आहोत. अक्षर मालिका पहिल्या लेक्चर मध्ये आपण मागचं जे आपलं आकलनवरचं लेक्चर आपण घेतलं त्यामध्ये आपण अक्षर मालिका काय असते, तर अक्षर मालिका कशी मांडायची, मांडणी कशी करायची, त्यांचे अक्षर कसे लिहायचे, नंबरिंग त्यांना कसं द्यायचं हे सगळं बघितलं होतं. त्यानंतर आता आपण डायरेक्टली प्रश्न बघूयात की कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला अक्षर मालिकेमध्ये दिसतात. चल, पहिला प्रश्न आहे बघा. डिजिट्स ADEHSW आणि OR. संख्या मालिकेपेक्षा हा जो टॉपिक आहे तो थोडा सोपा जातो, कारण की अक्षरांमध्ये खूप काही जम्बलिंग करता येतं. पण संख्या याच्या अंकांमध्ये जे आहे अंकांमध्ये खूप काही जम्बलिंग करता येतं. पण जे अक्षर आहे अल्फाबेट्स त्यामध्ये जम्बलिंग किती केली तरी आपल्याकडे अल्फाबेट जे आहेत ते समोर असतात, डोळ्यासमोर असतात. आपल्याला वरती पेपरमध्येही क्वेश्चन अल्फाबेट सिरीज दिलेली असते. असं मी मागच्या लेक्चर मध्ये तुम्हाला सांगितलं होतं. 5-5 अल्फाबेटचा गट तिथं केलेला असतो आणि तो तुम्हाला दिलेला असतो. ओके, चला मग काय ए आणि डी मध्ये काय काय साम्य दिसतं? A D.
दोन अक्षर जे आहेत ती मध्ये सोडलेली आहेत. त्यानंतर ई आणि एचच्या मध्येही दोन अक्षर सोडले आहेत. इथं दोन अक्षर सोडले आहेत, इथे दोन अक्षर सोडले आहेत. त्यानंतर एस आणि डब्ल्यूच्या मध्ये तीन अक्षर सोडलेली आहेत. ओके. त्यानंतर ओ आणि आरच्या मध्ये आपल्याला दोन अक्षर सोडलेत. मग हा आपला आन्सर आला. कारण काय झालं, इथं तीन अक्षर त्यांनी सोडले. आपल्याला किती पाहिजे होती? 2-2ची सिरीज. इथं दोन अक्षर सोडले, इथे दोन सोडले आणि इथंही दोन सोडले आहेत. चला, मिळालं उत्तर. चला नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2. ई आणि व्ही मधलं साम्य बघायचं. ई आणि व्ही इथं आहे. ओके. एम आणि एन. ओके. अपोजिट जोड्या लक्षात ठेवायच्यात आपल्याला. अपोजिट जोड्या ई आणि व्ही. काय केलं त्यांनी? इथं अपोजिट जोडी एम आणि एन ची, इथं अपोजिट जोडी. त्यानंतर जे आणि क्यू इथं जे आणि क्यू ची अपोजिट जोडी. त्यानंतर जी आणि एस. ओके. जी आणि एस इथं अपोजिट जोडी आहे का? इथं जी सोबत काय पाहिजे होतं? टी आपल्याला पाहिजे होतं. इथं आलं जी आणि एस. आपला आन्सर काय आलं? पर्याय क्रमांक 4. चल नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3. काय आहे? ए यू IMGO आणि ई पी. ए आणि यू. काय दिले? ए आणि यू मध्ये किती डिजिटचा फरक आहे? इथून इथपर्यंत 18. त्यानंतर आय आणि एम यामध्ये 3 डिजिटचा फरक आहे. त्यानंतर आहे जी आणि ओ. काय आहे? 1 2 3 4 5 6 7 डिजिटचा फरक आहे. ई आणि पी मध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 डिजिटचा. काही साम्य मिळतंय का आपल्याला? नाही, काहीच नाही. इथं 18, इथं 3, इथं 7, इथं 10 नाही. याचा अर्थ आपल्याला काहीतरी वेगळं शोधावं लागणार आहे. संख्यांचा फरक इथं नाहीये. मग काय दिलं? ए आणि यू वर परत जाऊ आपण. ए आणि यू. एचा क्रमांक आहे 1 आणि यूचा क्रमांक आहे 21. ए आणि यू काय आले? यांची बेरीज करू शकतो आपण. किती येते? 22. आय आणि एम. आयचा किती आहे नंबर? 9 आणि एमचा नंबर 13. 9 + 13 किती येतात? 22. ओके. इथं थोडंसं वाटतंय. ओके. नेक्स्ट जी आणि ओ. जीचा आहे 7 + ओचा आहे 15. 22. त्यानंतर ई आणि पी. ईचा 5 + पीचा किती येतो? 16. 16 + 5 21. आपल्याला किती पाहिजे होतं? 22. इथे 22, इथे 22 आले, ऍडिशन आले. म्हणजे त्यांनी काय केलं? हा नंबर घेतला ए आणि ए चा जो नंबर आहे तो आणि जो दुसरा डिजिट आपल्याला अल्फाबेट दिला यू, त्यांची दोन्हीचे नंबरांची ऍडिशन त्यांनी केली आणि ती जी ऍडिशन होती तीच त्यांनी बाकीच्यांची पण ऍडिशन केली. त्यात फक्त याची ऍडिशन त्यांनी वेगळी दिली. मग आपला आन्सर काय आलं? पर्याय क्रमांक 4. ओके. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 4. सोडवण्याचा प्रयत्न करा. ए आणि ई काय दिलंय? ए आणि 3 डिजिट, यांच्यामध्ये 3 डिजिटचा फरक आहे. त्यानंतर डब्ल्यू आणि झेड इथं 2 डिजिटचा फरक आहे. त्यानंतर जी आणि के मध्ये परत 3 डिजिटचा फरक आहे. त्यानंतर आर आणि व्ही यामध्येही 3 डिजिटचा फरक आहे. ओके. म्हणजे इथेही 3 डिजिटचा फरक आहे, इथं आणि इथेही 3 डिजिटचा फरक आहे. इथं आपल्याला 2 डिजिटचा फरक दिसतो, म्हणजे हे चुकीचं आहे. मग आपला आन्सर काय आलं? पर्याय क्रमांक 2. ओके. तर अशा प्रकारे आपण अक्षर मालिकेचे जे प्रश्न आहेत ते आपण बघितले आणि वर्गीकरण हा जो पूर्ण चॅप्टर आहे तो आपला इथे कव्हर झाला. त्यानंतर आपण पुढचे जे काही प्रश्न आहेत या चॅप्टरवरचे ते आपण एखाद्या PDF मध्ये किंवा PDF फॉर्म मध्ये जर तुम्हाला पाहिजे असतील अक्षर मालिका
त्यानंतर संख्या मालिका, आकृत्या आणि शब्दसंग्रह यावरच्या आणखी काही प्रॅक्टिससाठी, सरावासाठी जर तुम्हाला प्रश्न हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मग मी तुम्हाला PDF अरेंज करते. ओके, तर पुढचं चॅप्टर आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया आणि भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.